Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. महागाईच्या विषयाबद्दल आम्ही बोलायचं असलं दोन्ही लोकांची आणि दोन्ही जनसामान्यांची हितादृष्टीने दोन्ही सरकार विचार करून आदरणीय आमचे मुख्यमंत्री अनुभवी राजकारणी पूर्ण देशामध्ये अत्यंत सिनियर मुख्यमंत्री आहे. त्यांना शेतकऱ्याची हिताची खूप जाणीव आहे येडियुरप्पाला. आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री जो डॉक्टर प्रमोद सावंत आहे त्यांनी सुद्धा अनुभव आहे. दोघं मिळून चर्चा करेल. खरं हे तर लोकांची हितं सांभाळेल. पण कर्नाटक आक्रमक आहे. कर्नाटकने पाणी वळवलं आहे जवळपास आणि गोव्यात आता महागाईसाठी मोठं आंदोलन सुरू आहे. राजकीय पडसादसुद्धा त्याच्या उमटायला लागलेत. एकच विनंती करतो, विरोध पक्षवाले त्याला राजनीती करायची नाही. कुठलीही गोष्टी हिताची आणि लोकांची समाजसेवाची असताना विरोधक त्यांची भूमिका असं असलं पाहिजे, सल्लागार भूमिका असायला पाहिजे. विरोधकांची राजनीती भूमिका नसावे. सल्लागार म्हणजे हे कसं सॉल्व्ह होऊ शकते ह्याच्याबद्दल विरोधकांची भूमिका पाहिजे. विरोधक आजकाल एकच गोष्टीवर विरोध करून त्याच्यामध्ये माझी काहीतरी पोळी भाजता काय हे विचार करायचे असेल तर चूक आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंताक खंय तो बुधवारा मेळपाचो विचारल्यार मुख्यमंत्री कांयच उलोवंक तयार ना. जाप फाफुडटा. आणि एकूच सर आयज एक आमकां शंकर गौडा म्हणून कर्नाटकाचो एक रिप्रेझेंटेटिव्ह गव्हर्मेंटाचो मेळ्ळो. सो दोन्ही स्टेटींनी आमचीच सरकार बीजेपीचीच सरकार आहा. सो ते बसून चर्चा जाता म्हादईचेर अशें म्हटलें. काल हल्लेकारान तशें म्हटलें. तो आयुष मंत्री श्रीपाद नायकाक मेळ्ळो. आयुष विशयाचेर खंय चर्चा केली.